बदलापूर मधील शिवसेनेचे माजी नगरसेवक शैलेश वडनरे यांनी काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून वडनरे यांची मुरबाड विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष दशरथ तिवरे यांच्या उपस्थितीत वडनरेंची नियुक्ती करण्यात आली आहे. बदलापूरचे शिवसेनेचे माजी नगरसेवक शैलेश वडनरे यांनी मे महिन्यात शिवसेनेचा राजीनामा दिला होता. त्यानंतर 15 दिवसांनी वडनरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. शिवसेनेत असताना वडनरे हे दत्तवाडी प्रभागातून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यानंतर नगरसेवक म्हणून काम करत असताना त्यांनी मुरबाड विधानसभा क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत वडनरे यांनी शिवसेनेकडून आमदारकी लढवण्याची इच्छा पक्षश्रेष्ठींकडे व्यक्त केली होती. मात्र शिवसेना भाजप युतीच्या माध्यमातून निवडणुका होणार असल्यानं त्यांना तिकीट मिळालं नाही. वडनरे यांनी मुरबाड विधानसभा क्षेत्रात आपल्या कामातून एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा त्यांच्यावर मुरबाड विधानसभेची जबाबदारी दिली आहे. शहापूर इथं पार पडलेल्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे ग्रामीणचे अध्यक्ष दशरथ तिवरे यांच्या हस्ते त्यांना विधानसभा अध्यक्षपदाचं नियुक्तीपत्र देण्यात आलं. मुरबाड विधानसभा क्षेत्रासह बदलापूर शहरात शहराध्यक्ष आशिष दामले यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम करणार असल्याचं यावेळी वडनरे यांनी सांगितलं. आज माझ्यावरती विश्वास दाखवून माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे अजितदादा पवारसाहेब, जयंतदादा पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने माझी या ठिकाणी या पदावर नियुक्ती केली. खरोखर याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि कुळगाव बदलापूर शहरामध्ये आशिषजी दामले साहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे शहरप्रमुख आहेत. त्यांच्या सहकार्याने या कुळगाव बदलापूर शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम उभं करण्याचं, म्हणजे अगोदर यापूर्वी चांगल्या प्रकारचं काम चालूच आहे, परंतु त्यात अधिक प्रकारे चांगलं काम करून या कुळगाव बदलापूर शहरात राष्ट्रवादी पक्ष जास्तीत जास्त पुढे आणण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न राहील. शैलेश वडनरे यांची मुरबाड विधानसभा अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांचीही भेट घेतली. यावेळी ठाणे जिल्हा ग्रामीणचे उपाध्यक्ष अविनाश देशमुख, प्रदेश चिटणीस प्रवीण खरात, अविनाश थोरात, विजय देसाई यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. अजय जोशी, ABC न्यूज, बदलापूर. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. पटेल सारमाट घेऊन आला आहे आमच्या सर्व ग्राहकांसाठी खुश खबर. पटेल सारमाट घेऊन आला आहे डबल धमाका ऑफर. एक महिना मोफत शॉपिंग करण्याची संधी, तीही पटेल सारमाटमध्ये फक्त 15 महिन्याच्या खरेदीवर. म्हणजेच या ऑफरमध्ये मिळणार आमच्या ग्राहकांना एकूण 10% बचत. म्हणजे रोजचा मिळणारा डिस्काउंटही मिळणार आणि हमखास डिस्काउंटही मिळणार. चला तर मग या ऑफरचा स्वतः लाभ घ्या आणि इतरांनाही सांगा. याशिवाय 150 अधिक प्रोडक्ट्सवर बाय वन गेट वन फ्री ऑफर. नवीन गहू डाळी मसाला महोत्सव. आजच डाउनलोड करा पटेल सारमाट ऑनलाईन ॲप आणि घर बसल्या घ्या शॉपिंगचा नद. एवढ्या सर्व ऑफर्स फक्त पटेल सारमाटमध्येच आणि सोबत फ्री होम डिलिव्हरी. तरी या सुवर्णसंधीचा लाभ घ्या. धन्यवाद.